जर वडील बँकेत जात आहे तर ते मुलाला सांगतात, अरे चल माझ्याबरोबर बँकेत, तुलाच बघायचंय पुढचं सगळं. मुलगी तर लग्न करून जाणार आहे. सो ऑटोमॅटिकली ते एक्सपोजर जास्त मुलाला दिलं जातं. महिलांना थोडंसं बाजूला ठेवलं जातं म्हणूया, किंवा त्या राहतात स्वतःहून म्हणूया, दोन्ही गोष्टी आहेत. तर का राहतात? एक तर हेल्पलेसनेस, हताशपणा किंवा भीती. दुसरं म्हणजे जर पुरुषांनी चूक केली तर ती समहाव ओके ठीक आहे, चूक होऊ शकते, पण हे नंतर मी ऐकणं की म्हणूनच हे पुरुषाचं काम आहे, ती एक साधारण भीती असते. म्हणून त्यापेक्षा मी त्याच्याकडे जातच नाही. 10-10, 20-20 लाख रुपये कमवणाऱ्या बायका सुद्धा स्वतःचा लाईफ इन्शुरन्स काढत नाही. महिलांना हेल्थ कॉम्प्लिकेशन्स जास्त होऊ शकतात. सो इन जनरलच महिलांनी स्वतःच्या इन्शुरन्सवर फोकस करायलाच पाहिजे. आनंद महत्वाचा आणि सुख महत्वाचं, आणि पैशानी सुख काही मिळत नाही. ठीक आहे, नसेल मिळत पैशानी सुख, पण आयुष्य सोपं होतं ना पैशानी. श्रीमंत असून दुःखी राहणं जास्त सोपं. हार्ट अटॅक आला आणि अचानक पुरुषाची डेथ झाली. महिलेला काहीही माहिती नव्हतं. सो महिलेला ओव्हरऑल 5 गोष्टींबद्दल माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. एक तर होणाऱ्या नवऱ्याशी प्लीज पैशाबद्दल बोला. आपण कुंडली मॅच करतो तशीच फायनान्शियल कुंडली सुद्धा बघा. कर्ज आहेत का, कर्ज किती आहेत, एकमेकांना माहिती असू देत. त्याप्रमाणे आपण एकत्र कलेक्टिव्ह गोल्स क्रिएट करून आपण त्याच्याकडे आपण फास्टर वेनी पोहोचू शकतो. एस्पेशली महिलांसोबतच्या प्रेमाचं जे दिखावीकरण आहे, ह्या सगळ्याला मला वाटतं हे पण कारणीभूत आहे. की कारण का आपण महिलांना फायनान्शियली इलिटरेट समजतो. हो, इलिटरेट नाही आहेत. फेमस ज्वेलरकडे असणारी भिशी आणि काहीतरी गोल्ड फंड नावाने आलेली गोष्ट ओळखायची कशी कळत नाही. कारण का ते इतकं चकचकीत दिसत असतं ना, तर ते कळत. जेव्हा कुठली गोष्ट एवढी चकचकीत दिसते त्याच्याहून थोडंसं आपण सावध राहिलंच पाहिजे. माझी आई सुद्धा जर बघत असेल हा एपिसोड, तर तिने कुठून सुरुवात करायची शिकायला. नॉलेज घेऊन सेव्ह करा पैसे आधी, मग ते इन्व्हेस्ट करा. आपल्याला एक इमर्जन्सी फंड निघायला पाहिजे, आणि हे पिरियडिकली रिव्ह्यू करणं सुद्धा महत्वाचं आहे. एकदा पैसे गुंतवले की ते माहित नाही काय झालं बाबा त्याचं, त्यापेक्षा न केलेलं बरं असेल. समवन हू इज इन देअर 40s, हाऊ शुड दे स्टार्ट देअर फायनान्शियल जर्नी? अरे एकदा 40शीत आलो आपण तर नोकरी आहे माझी आणि मी कमवतीये पैसे, तर रिटायरमेंट प्लॅनिंग केलंय का? आता किती वर्षानंतर रिटायरमेंट? बायका रिटायर होतात का? बायका रिटायर होतात का? हॅलो, नमस्कार. मी शार्दूल कदम, तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे धनदौलतच्या खास एपिसोडमध्ये. आज जो आपण विषय घेणार आहे तो खरं तर बऱ्याचशा घरांमध्ये बोलला जात नाही, पण प्रत्येक घरातली ही सत्यता आहे. जेव्हा आपण 21व्या शतकात जगतोय तेव्हा स्त्री पुरुष, आई वडील, भाऊ बहीण सगळे खांद्याला खांदा लावून पैसे कमवत आहेत, खांद्याला खांदा लावून घराची जबाबदारी घेत आहेत. पण पर्सनल फायनान्स म्हणतो तेव्हा मात्र चित्र वेगळं दिसतं. बऱ्याचशा महिला अर्थात प्रोॲक्टिव्हली पर्सनल फायनान्सचे डिसिजन पण स्वतः इंडिपेंडेंटली घेत आहेत. पण बऱ्याचदा असं चित्र दिसतं की तुला काय कळतं आहे, तू इथं फक्त सही कर, मी बघतो सगळं. किंवा बऱ्याचदा महिला स्वतःहून चालढकल करतात, मला त्यातलं काही कळत नाही. पण खरं तर फायनान्स हा विषय असा आहे की ज्याला जेंडर नाही आहे. सगळ्यांनी त्याच्याकडे तितक्याच तत्परतेने बघणं गरजेचं आहे. याच विषयावरती बोलायला CA डॉक्टर श्रुती शाह आपल्यासोबत आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर मी मॅम म्हणणार नाही आहे, ती माझी कॉलेजमधली सिनियर आहे आणि त्यामुळे मला अगं केलं तर जास्त नॅचरली बोलता येईल, नॅचरली गप्पा मारता येतील, इनडेप्थमध्ये जाता येईल या विषयावरती. आणि मगाशी म्हणाल तसं गुंतवणुकीचा विषय येतो तेव्हा आपण थोडंशी चालढकल करतो, आणि एस्पेशली रिस्कचा विषय येतो तेव्हा तर म्हणतो की मला काय होणार आहे, मला काहीच होणार नाही, म्हणून आपण टर्म इन्शुरन्सचा विषय टाळतो. आणि जेव्हा फायनान्शियल लिटरसी हा मुद्दा येतो तेव्हा त्यातला सगळ्यात पहिला पिलर आहे तो म्हणजे टर्म इन्शुरन्स. कुटुंबाला सुरक्षित करण्याची ही उत्तम वेळ आहे. एकतर आपण मार्चपासून अगदी 2 महिन्यावरती आहोत, त्यामुळे तर डेफिनेटली उत्तम वेळ आहे. तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी ॲक्सिस मॅक्स लाईफचा स्मार्ट टर्म प्लॅन प्लस हा उत्तम पर्याय आहे, जिथे तुम्हाला फक्त 595 रुपये प्रति महिन्यामध्ये 1 कोटीचं लाईफ कवर मिळणार आहे, आणि 902 रुपये प्रति महिन्यामध्ये 2 कोटीचं लाईफ कवर मिळणार आहे. आणि जर तुम्ही नोकरदार असाल, सॅलरीड एम्प्लॉई असाल, तर तुम्हाला पहिल्या वर्षीच्या प्रीमियमवरती 15% डिस्काउंट आहे. आणि जर तुम्ही महिला असाल तर तुम्हाला आयुष्यभर प्रीमियमवरती 15% डिस्काउंट आहे. पगारदार महिलांना तर या दोन्ही सवलतींचा फायदा घेता येणार आहे. आणि ॲक्सिसचा क्लेम सेटलमेंट रेशो 99.7% आहे. 3 तासात क्लेम सेटलमेंटची त्यांची गॅरंटी आहे. यामुळं हा प्लॅन खरं तर सगळ्यात विश्वासार्ह बनतो. फक्त 1 मिनिट काढून डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा, तुम्हाला सगळे डिटेल्स मिळणार आहेत. टर्म इन्शुरन्स हा फायनान्शियल लिटरसीचा, आर्थिक सुरक्षिततेचा पहिला टप्पा आहे. मला
जेन्युनली अगदी सुरुवातीपासून लहानपणापासून म्हणजे आपण जर अगदी खेळणी जरी बघितली, मी लहान असताना तर खेळणी काय यायची, मुलाला मोटरबाईक यायची, मुलीला बाहुली यायची, मुलासाठी नवा व्यापार यायचा, मुलीसाठी घर संसार सेट यायचा. अशा पद्धतीच्या खेळण्यांमधूनच कुठंतरी पैशाचं एक्सपोजर जे म्हणतो आपण, पैशाची ओळख करून देणं असेल, म्हणजे अगदी 5 वर्षाच्या मुलाला पण मी लहान असताना तरी ॲटलिस्ट की 5-10 वर्षाच्या मुलाला हे पैसे घे, तू घेऊन ये, असं असायचं. आणि मुलीला किचनमध्ये मदतीला घेतलं जायचं. सो तिथूनच कुठंतरी हे पैशाचं एक्सपोजर कमी होत जातं का, किंवा जेंडर डिस्क्रिमिनेशन होत जातं का? लहानपणापासून मला वाटतं एकतर जेंडर डिस्क्रिमिनेशनबद्दल आपण बोलूच, पण एज डिस्क्रिमिनेशन प्रचंड जास्त होतं. एकंदरीतच लहान मुलांबरोबर पैशाबद्दल बोललं जात नाही. हो. जर आईवडील काही पैशाबद्दल बोलतायत आणि मुलगा आला खोलीत, तर लगेच टॉपिक बदललं जातं. हे त्या मुलाला कळतंय. दे कॅन सेन्स इट की पैशाबद्दल बोलणं मे बी पैशाबद्दल बोलायचं नसतं, किंवा एक खूप मोठी काहीतरी मिस्ट्री आहे, त्याच्याबद्दल काहीतरी भीती असते, त्याच्याबद्दल काही कोणीच बोलत नाही त्यांच्याशी. सो त्यांना जसे जसे ते मोठे होत राहतात तसे तसं पैशाबद्दल बोलायचं नाही हे समहाव सबकॉन्शियस माइंडमध्ये रजिस्टर होत जातं. आणि जसे ते मोठे होतात ऑटोमॅटिकली जर वडील बँकेत जात आहेत तर ते मुलाला सांगतात, अरे चल माझ्याबरोबर बँकेत, तुलाच बघायचं आहे पुढचं सगळं. मुलगी तर लग्न करून जाणार आहे. सो ऑटोमॅटिकली त्यांच्या बिहेवियरमधनं सुद्धा असं होतं की ते एक्सपोजर जास्त मुलाला दिलं जातं. मे बी ते कॉन्शियसली नाही, पण ते सबकॉन्शियसली होत राहतं. आणि त्या मुलीलासुद्धा वाटतं हे पैशाबद्दलचं जे डिस्कशन आहे ते माझ्यासाठी नाही आहे, माझा भाऊ जातो आहे ना. सो मुला ते समहाव आपल्या ओव्हरऑल सोसायटल कंडिशनिंगसुद्धा तसं झालेलं आहे. आणि त्यामुळे ती मुलगी ऑटोमॅटिक पैशापासून स्वतःहून एक पाय मागे घेते. आणि ती फायनली ती मोठी होते, तिला मुलं होतात, आणि अनफॉर्च्युनेटली ही सायकल तशीच कंटिन्यू होत राहते आहे. आणि ते इतकं भयानक आहे ना की लहानपणी पैशाबद्दल म्हणजे आपण जे मगाशी बोललो तसं की मला खूप दुःख होतं. माझे वडील थँकफुली इन्शुरन्स सेक्टरमध्ये असल्यामुळं मी 5वीत असल्यापासून मला घरातल्या फायनान्शियल गोष्टी सांगितल्या गेल्या की बाबा आपला इन्कम एवढा आहे, त्यामुळे आपण एवढेच खर्च करू शकतो, ह्या गोष्टी आपण हे घरासाठी लोन घेतलं आहे, आपण ह्या गोष्टी घेतल्या आहेत. आणि हे कुठेतरी आणि थँकफुली माझ्या वडिलांनी हे मला आणि माझ्या बहिणीला दोघांनाही शिकवलं. पण मी हे बघितलं की मुलांना आपला इन्कम किती हेच माहिती नसतात. म्हणजे पैशाचं डिस्कशनच बंद करतात. आणि मुलांसमोर कशा, म्हणजे माझ्या वडिलांना काय मी बघितलं की आजोबा किंवा आजूबाजूचे लोक ओरडतात, तुम्ही मुलासमोर सगळं बोलता, पैसे चोरले तर त्यांनी. आणि मला नाही आठवत मी कधी पैसे चोरले घरातनं, का मला माहिती होतं की मी जर 5 रुपये चोरले तर घरात काय होणार आहे त्याचं. ॲब्सल्युटली. सो पैशाबद्दल डिस्कशन होणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपण किती ओपनली डिस्कस करतो गुड ईटिंग हॅबिट्स, की बाबा जंक फूड नाही खायचं, तेलकट नाही खायचं, बाहेरचं कमी खायचं, घरातलं वरण भात जास्त खायचं, आता तर प्रोटीन जास्त खायचं, जे काही आपण हेल्दी ईटिंग हॅबिट्सबद्दल डिस्कस करतो त्या प्रकारे हेल्दी मनी हॅबिट्ससुद्धा महत्त्वाच्याच आहेत, ॲब्सोल्युटली. ज्या कधीच डिस्कस केल्या गेल्या नाही आहेत. बचत का करायची, फक्त एकच असतं कुठेही पैशाबद्दल, खर्च जास्त नाही करायचा, पैसे वाचवायचे. अरे पण का, त्याची इम्प्लिकेशन्स काय आहेत, किंवा तसं करून काय काय बेनिफिट्स होणार आहेत, हे जर कम्युनिकेटच नाही केलं तर मुलांना कसं कळणार आहे काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे. ते आपोआप सगळं फक्त आजूबाजूचं बघून शिकत राहतात. मोठे झाल्यावर अज्युम केलं जातं की ते आता अडल्ट झालेत, ते पैशाबद्दल जी काय नोकरी लागली आहे, पगार मिळतो आहे चांगला, ते स्वतःचं ॲनालिसिस करून, पण कसं करतील, ते चुकाच आधी होणार आहेत ना. तर त्यात जर चुका आधी झाल्या तर इजंट इट बेटर, मोठे होऊन त्यांना जास्त फ्रीडम मिळेल. ॲब्सोल्युटली. म्हणजे मला आठवतं मी जेव्हा पुण्यात पहिल्यांदा आलो ईश्वरपूरहून, तेव्हा मला कुठेतरी पैशाचं अंडरस्टँडिंग असल्यामुळे मला जेव्हा वडिलांनी 3,000 रुपये दिले आणि म्हटलं की यात महिना भागवायचा, मला काहीच प्रॉब्लेम नाही झाला. ऑटोमॅटिक माझ्याकडे 200-300 रुपये राहायचे, त्यात नाही व्हायचं. आणि त्याच वेळेला माझ्या आजूबाजूला काही मुलांना मुलींना दोघांनाही बघितलं मी, ते गोंधळून गेले की साधे बँकेतनं जाऊन पैसे काढणं असेल, किंवा म्हणजे आपण कॉमर्स कॉलेजमध्ये होतो, कॉमर्स कॉलेजची गोष्ट करतो आहे, तिथे लोकांना हे गोंधळ बघितलेत. कार्ड कसं वापरायचं भीती, मुलांना असं नाही तू कार्ड नाही वापरायचं, गोंधळशील, ह्या लेवलची भीती. आणि गोष्टी विकत घेणं किंवा घर मॅनेज करणं. मी आत्ता म्हणजे अगदी लग्न झाल्यानंतरही मी बघितलं आजूबाजूला बऱ्याच मुलांना घराचा महिन्याचा खर्च किती तो हेच माहिती नसतं. आणि त्यांना अंदाजच येत नाही किती पैसे लागू शकतात, किती गोष्टी सेव्ह करायच्या असतात. हे सगळं जे प्लॅनिंग आहे हे नाही होत, कारण की लहानपणी कुठेतरी फायनान्सेस डिस्कसच केले नाहीत आईवडिलांनी.
आणि एस्पेशली अगेन परत आपण आजच्या मुद्द्याकडे आलो तर महिलांना म्हणजे किंवा मुलींना म्हणूया आपण की ह्यात थोडंसं बाजूला ठेवलं जातं म्हणूया किंवा त्या राहतात स्वतःहून म्हणूया. दोन्ही गोष्टी आहेत. तर का राहतात मुळात? ह्याची मला वाटतं 2 कारणं आहेत. एक तर स्वतःहून त्या राहतात आणि दुसरं म्हणजे त्याला मागे ठेवलं जातं का. सो दोन्ही आहे. एक तर त्यांना का मागे ठेवलं जातं किंवा ह्याच्यात का इन्क्लूड केलं जात नाही. मागे ठेवणं मे बी योग्य नसेल हा शब्द वापरणं. प्रोटेक्टिव्ह इन्स्टिंक्ट ह्या टेन्शनच्या गोष्टी आहेत. कशाला उगाच तिला सांगायच्या, राहू दे ना आपण मॅनेज करू. सो त्यांना एक समहाव प्रोटेक्ट करणं आणि दुसरं सोसायटल कंडिशनिंग की हे जे काम आहे पैशाचं सगळं हे पुरुषाचं काम आहे ते मीच बघणार. सो हे म्हणून स्वतःहून महिलांना पण काइंड ऑफ बाजूला ठेवतो. आणि दुसरं महिला स्वतःहूनच एक स्टेप मागे घेते. ती हे का मागे घेते, ती का मागे जाती आहे. जरी ती पैसे स्वतःचे कमवती आहे तरीही फायनान्शियल प्लॅनिंग आलं की ती का म्हणते हे माझं काम नाही. एक तर हेल्पलेसनेस, हताशपणा किंवा भीती की हे काहीतरी खूप मोठं असतं, ह्याच्याबद्दल मला काही माहीत नाही, मी ह्याच्यापासून लांबच राहते. दुसरं म्हणजे जर चूक झाली तर मग काय म्हणतील. मग ते येणारच ना, तो एक टोमणा येणारच की माहिती होतं ना, मी सांगितलेलं ना, कशाला उगाच हे केलं, झालं ना आता नुकसान. ते ऐकायचं नाही आहे मला. म्हणून त्यापेक्षा आणि चुका होणारच ना, साहजिक आहे. पुरुष असो स्त्री असो चुका होणारच. आणि त्याच्यात तुमच्या जेंडरचा काहीच संबंध घेणार नाही आहे. पण ते समहाव ऐकणं की जर पुरुषांनी चूक केली तर ती समहाव ओके ठीक आहे चूक होऊ शकते. पण हे नंतर मी ऐकणं की म्हणूनच हे पुरुषाचं काम आहे, म्हणूनच हे तू नव्हतं करायला पाहिजे, ती एक साधारण भीती असते. म्हणून त्यापेक्षा मी त्याच्याकडे जातच नाही. आणि ऑल्सो हे होतं की मला माहीत नाही आहे, ते शिकणं खूप कठीण आहे, खूप अवघड आहे. म्हणून मी त्यापेक्षा लांब राहते. आणि ऑल्सो खूप बाकीच्या जबाबदाऱ्या आहेत. माझी नोकरी आहे, मला मुलांचं बघायचं आहे, घराचं बघायचं आहे, किचनच्या ड्युटीज आहे. अजून एक बर्डन कशाला मी स्वतःवर घेऊ. सो म्हणून मी त्यापेक्षा ते नाही आहे ना माझ्या हातात, राहू दे, कशाला ओढून घेऊ मी स्वतःवर. ते सुद्धा एक खूपदा होतं. भारतात जर पाहिलं तर अर्थव्यवस्था, धनदौलत लक्ष्मीमातेकडे. हो. योगायोगाने आपल्या ज्या अर्थमंत्री आहेत बऱ्याच कालावधीसाठी त्या पण महिला आहेत. घरात जरी पैसे पुरुषांनी कमवले किंवा आता महिलासुद्धा कमवते पण त्याचं नियोजन महिलेकडेच आहे. सो पैसा हा महिलांकडे आहे आणि त्यांना त्याचं नीट ॲनालिसिस करता येतं. त्या इमोशनली जास्त स्टेबल राहून क्रिटिकली ॲनलाइज करू शकतात. त्याच्याबद्दल नीट इमर्जन्सीज आल्या, जर काही घटना घडल्या तर त्या नीट गंभीरपणे त्या सांभाळू शकतात. सो त्यांच्याकडे महिलेकडे हे इनबिल्ट समहाव आहे. क्रिटिकल ॲनालिसिस, बजेटिंग, सेविंग, प्लॅनिंग ह्या इनेट गोष्टी त्यांच्यात इनबिल्ट आहे. इट्स लाईक हार्डवेअरचा सेटअप आहे, फक्त थोडा सॉफ्टवेअर अपग्रेड करायची गरज आहे. Absolutely. आणि तो सॉफ्टवेअर कसा अपग्रेड करणार. सिम्पल आहे. म्हणजे जर ह्या गोष्टी ऑलरेडी आहेत आपल्यात इनबिल्ट तर त्याला फक्त थोड्या टर्मिनॉलॉजीज, थोड्या मे बी नवीन नवीन प्रोडक्ट्स काय आहेत, जरा कॉम्प्लिकेटेड वाटतात पण ते नसतात तेवढ्या कॉम्प्लिकेटेड. त्या गोष्टी समजून जर घेतल्या तर हे जे एकत्र येऊन कॉम्बिनेशन आहे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचं, दॅट विल बी ब्रिलियंट. डेटली म्हणजे डेफिनेट. म्हणजे मला आठवतं आहे की लहानपणी ना माझ्या घरी एकदा जनरल लिक्विडिटी इश्यूज झाले तेव्हा पप्पा म्हटलं की थोडं जरा आता आपल्याला खर्च कमी करायला लागेल आणि हे घेता नाही येणार आपल्याला. ते म्हटले किती लागणार आहेत तुम्हाला पैसे. ते म्हटले 30-40 लागेल. ते म्हटले माझ्याकडे आहेत. म्हटलं तू कुठं. मग तुम्हीच दिलेल्या गोष्टी तर मी सेव्ह करून ठेवलेत. तर म्हणजे कधीतरी असं लागतील म्हणून. आणि कुठेतरी ते असे काय तांदळाच्या डब्यात, बेडखाली, कपाटात खाली कुठेतरी असे ते गोळा केलं ते 40,000-1,000 रुपये झाले. आता मे बी आपण तांदळाच्या डब्यात नाही ठेवत, ते आपण लॉकरमध्ये ठेवतो किंवा आपण आपल्या पर्समध्ये ठेवतो. आणि एक एक्स्ट्रावाली पर्स असते ज्यात फक्त पैसे सेव्ह केलेले असतात, कुठेतरी जुनं एन्व्हलप असतं ज्यात पैसे. सो पैसे सेव्ह करणं हे एका महिलेला इनबिल्ट येतं आणि ती खूप सुंदर पद्धतीने ते करत असते. त्याला फक्त थोडासा जर आपण टेक्निकल पुश दिला, जर हे वेगवेगळ्या गोष्टींबद्दल शिकवण दिली किंवा त्यांनी स्वतःहून घेतली. मला वाटतं हे अबला नारी वगैरे आता ही कॉन्सेप्ट तर गेलीच आहे. आपण एवढे सुंदर आपल्याकडे धनदौलतचे पॉडकास्ट आहे, तितके आपल्याकडे नॉलेज भरभरून आहे. सो नॉलेज इज अवेलेबल. माझ्यात ती इच्छा आहे का, अबिलिटी असतेच, पण ती इच्छा आहे का स्वतःहून थोडंसं कष्ट घ्यायचा, नाही नवीन काहीतरी शिकायचं आणि ह्याचा उपयोग ओव्हरऑल आपल्या कुटुंबालाच होणार आहे. आपण ह्याच गोष्टीमध्ये ना मला एक प्रामुख्यानं जाणवलेली गोष्ट म्हणजे
सेव्हिंग्जमध्ये भारतीय महिला ह्या जगात भारी आहे, त्याच्याबद्दल काही डाऊटच नाही. म्हणजे आत्ता आपल्याकडे गोल्ड रिझर्व ज्या प्रमाणात घरी आहे त्याच्यावरती मला वाटतं आपण अमेरिकन इकॉनॉमी ढासळू शकतो. या लेवलचे गोल्ड रिझर्व्स आपल्या घरी आहेत खरं तर. जोक्स असाईड, पण इन्व्हेस्टमेंट, इन्शुरन्स ह्या बाबतीत खूपच काहीतरी वेगळा टॅबू आहे. म्हणजे मला दुःख काय माहिती, मी ॲज आय सेड की मी इन्शुरन्सच्या घरातनं येतो. मी हे बघितलं की अजून पण कमवणाऱ्या 10-10, 20-20 लाख रुपये कमवणाऱ्या बायकासुद्धा स्वतःचा लाईफ इन्शुरन्स काढत नाहीत. त्यांना असं का वाटत नाही की मी गेल्यानंतर आपल्या फॅमिलीला पैसे मिळावेत. म्हणजे पुरुषांना हे वाटतं की त्यांना असं कायम असतं की बाबा समजा माझं काही बरं वाईट झालं, म्हणजे जे काढतात त्यांना, अजून आपला अर्धा समाज इन्शुरन्सबद्दल टॅबूतच आहे, पण ज्यांना वाटतंय ते ॲटलिस्ट हा विचार करतात की माझ्यानंतर माझ्या फॅमिलीला. पण महिलांना असं का वाटत, म्हणजे ते जे कमवतात त्याला काही किंमत नाही का? कमवतायत किंवा नाही कमवत आहेत. एक तर महिलांना हेल्थ कॉम्प्लिकेशन्स जास्त होऊ शकतात. हार्मोनल इश्यूज, मेनोपॉज, बाळंतपण, काहीही घ्या. ओव्हरऑल बोन डेन्सिटी, आपली फिजिओलॉजी. सो महिलांचं मे बी हॉस्पिटलायझेशनचा खर्च जास्त होऊ शकतो इन कम्पॅरिझन. नॉट अ नॉर्म, पण होऊ शकतो. सो इन जनरलच महिलांनी स्वतःच्या इन्शुरन्सवर फोकस करायलाच पाहिजे. ॲज अ होल इन्शुरन्स कवर कसा पाहिजे, पूर्ण कुटुंबाचं कव्हरेज नीट व्हायला पाहिजे. त्यातल्या त्यात दे हॅव टू मेक शुअर की आपल्या हेल्थमुळे आपल्या परिवाराला काही त्रास होऊ नये, आर्थिक एस्पेशली. बाकी सगळे असतात एकमेकांसाठी उभे, ते ठीक आहे, पण पैशाचा त्रास होऊ नये ह्याच्यासाठी जर आधीपासूनचा चांगला इन्शुरन्स काढून ठेवला तर त्याचा बेनिफिट कुटुंबालाच होणार आहे ओव्हरऑल. ॲब्सोल्युटली. म्हणजे आणि हे झालं, सगळे थिअरी झाली की का शिकणं गरजेचं आहे आणि मान्य आहे शिकायचं आहे, तरी त्या जार्गन्समुळे भीती वाटते. म्हणजे आपण धनदौलतमधनं प्रयत्न करतो आहे, कित्येक चांगले इन्फ्लुएन्सर्स आहेत, खूप साऱ्या फिमेल फायनान्शियल इन्फ्लुएन्सर्स आहेत ज्या काम करतात. रचनाताई आपलं, ती सुंदर काम करते, तरी पण कुठेतरी भीती वाटते. तर आपण सुरुवात करायची म्हटलं तर आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात अबकडपासून करतो. तर फायनान्सच्या बाबतीत काय गोष्टी आहेत ज्या नॉन निगोशिएबल आहेत, किंवा अबकडं म्हणायचं झालं आपलं, आणि कुठल्याही, म्हणजे आत्ता माझी आईसुद्धा जर बघत असेल हा एपिसोड, तर तिने कुठून सुरुवात करायची शिकायला, काय गोष्टींनी सुरुवात करता येऊ शकेल? सो पहिल्यांदा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे एज्युकेशन. त्याच्याबद्दल माहिती गोळा करणं, पुस्तकं वाचणं, पॉडकास्ट बघणं, यूट्यूबवर माहिती आहे, चांगल्या लेजिट सोर्सेसकडनं माहिती घेणं, कोण जर ओळखीत कुटुंबात कोण एक्सपर्ट असेल त्यांच्याशी चर्चा करणं, पण त्याच्याबद्दल माहिती घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. दुसरं म्हणजे आपला स्वतःचा एक बँक अकाउंट असायला पाहिजेच. आपण कुटुंबाची आर्थिक साक्षर, आपण कुटुंबाचं सगळं फायनान्शियल प्लॅनिंग करतो. आपल्याकडे कुटुंब हे एक जे फॅमिली युनिट म्हणून आपण बघितलं जातं. सगळे गोल आपले एकत्र असतात नक्कीच, आणि ते असायला सुद्धा पाहिजे. पण अगदी नवरा करतो इन्व्हेस्टमेंट म्हणून मी नाही करणार, किंवा मी माझी वेगळीच करणार इन्व्हेस्टमेंट आणि नवरा त्याची वेगळीच करणार आणि दोघांनाही काही माहीत नाही, असे दोन टोक नको, एकदमच एक्स्ट्रीम टोक नको. पण जर आपण त्याला कम्युनिकेट करून नीट केले तर बॅलन्स्ड अप्रोच जर आपण घेतला तर 2+2 4 होण्याच्या ऐवजी 2+2 5 होईल. त्याचा बेनिफिट आपल्याच फॅमिलीला मिळणार आहे. सो स्वतःची काहीतरी इन्व्हेस्टमेंट, आधी तर बँक अकाउंट ओपन करून त्याच्यातनं काहीतरी बचत करून एक छोटी SIP का होईत ना ती चालू करणं खूप महत्त्वाचं आहे. SIP 500 रुपयाची सुद्धा होऊ शकते. सो असं नाही की मला खूपच पैसे लागणार आहेत SIP चालू करायला. जरी मी कमवत नसीन तरीही जे काही घर खर्चाचे पैसे आहेत, जे काही पैसे आलेले आहेत, त्यातनं थोडी थोडी रक्कम जर बाजूला काढली तर त्याच्यातनं सुद्धा आपण इन्व्हेस्ट करू शकतो. सो माहिती घेऊन इन्व्हेस्ट करणं. आणि एक खूप महत्त्वाचं आहे की एक इमर्जन्सी फंड बनवायचा. आता इमर्जन्सी फंड कसा असायला पाहिजे आणि किती रक्कम असायला पाहिजे? आपल्या खर्चाचे 6 महिन्याचे खर्च काढायचे. पूर्ण महिन्याचा खर्च काढा. 5 ते 6 महिन्याचा ॲव्हरेज खर्च किती होईल माझा तो काढायचा. तेवढी रक्कम माझ्याकडे सेव्ड असायला पाहिजे. म्हणजे जर का काही झालं, नोकरी गेली माझी किंवा काही इमर्जन्सी आली, 5-6 महिने माझा खर्च इझिली चालू शकेल एवढी रक्कम माझ्याकडे ऑलरेडी जोडलेली आहे. बाकीच्या गोष्टींवर फोकस मग करता येतं. ती इमर्जन्सी आपण नीट सोडवू शकतो पैशाबद्दल न विचार करता. सो इमर्जन्सी फंड असणं सुद्धा एक महत्त्वाचं आहे. सो
नॉलेज घेऊन SIP चालू करा, सेव्ह करा पैसे आधी, मग ते इन्व्हेस्ट करा. इन्व्हेस्ट कसे करायचे, त्यातनं आपल्याला एक इमर्जन्सी फंड निघायला पाहिजे, एवढे पैसे आपण साठवून एकत्र करायला पाहिजे. आणि हे पिरियडिकली रिव्ह्यू करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. एकदा पैसे गुंतवले की ते माहीत नाही काय झालं बाबा त्याचं, हे खूपच चुकीचं होईल. त्यापेक्षा न केलेलं बरं असेल. सो ते ओव्हर अ पिरियड ऑफ टाईम का एका वर्षांनी तरी ते रिव्ह्यू करायलाच पाहिजे. आणि जर गरज पडली तर ते रिड्यूसुद्धा करायला पाहिजे, त्याला थोडेसे चेंजेससुद्धा करायला पाहिजे. अनफॉर्च्युनेटली ही एक खूप कॉमन गोष्ट झाली आहे. हार्ट अटॅक आला आणि अचानक पुरुषाची डेथ झाली. महिलेला काहीही माहिती नव्हतं. मग ह्या सिच्युएशनमध्ये काय होणार? त्याच्या उद्या जर उठून कोण बेल वाजवलं आणि म्हटलं बाबा माझ्या कर्ज आहे, तुम्हाला देणं आहे, तिला माहिती पण हे खरं देणं आहे का नाही. सो महिलेला ओव्हरऑल 5 गोष्टींबद्दल माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. एक तर बँक अकाउंट्स कुठे आहेत, बँक अकाउंट नंबर काय काय आहेत आणि त्याचे पासवर्ड काय आहेत. दुसरं म्हणजे इन्शुरन्स नंबर, कव्हरेज काय काय आहेत, कुठल्या पॉलिसी घेतल्या आहेत, त्याला नॉमिनेशन कोण कोण आहे ते सुद्धा माहिती असायला पाहिजे. इन्व्हेस्टमेंट्स कुठे केल्या आहेत, PPF असो, म्युच्युअल फंड्स असो, शेअर्समध्ये इन्व्हेस्ट केलेत, कुठे कुठे पैसे गुंतवलेत, कोणाला पैसे दिलेत, येणं कोणाकोणाकडनं आहे ते महत्त्वाचं आहे. आणि जर जमीन असेल तर जमिनीची कागदपत्रं कुठे ठेवलेत, त्या फायली कुठे ठेवल्या आहेत, कुठे आहेत, लोकेशन, ॲड्रेस, त्याच्याबद्दल सगळी माहिती असायला पाहिजे. आणि जर कर्ज घेतलेत तर किती नेमके घेतलेत. बँकेकडनं घेतलं असेल तर वेगळं पडतं, पण अनसेक्युअर्ड लोनसुद्धा लोक खूपदा घेतात. सो आणि त्याचं व्याज किती आहे. कोणी म्हणेल उद्या उठून 12%, 15%, 20% व्याज आहे, मग खरोखर तेवढे द्यायचेत का. आणि जर कर्ज दिलेत कोणाला तर येणं किती आहे हे सुद्धा माहिती असायला पाहिजे. सो ओव्हरऑल माहिती असणं आणि त्याच्याबद्दल काहीतरी एक्स्ट्रा नॉलेज असणं जर असेल तर ती फायनान्शियल डिसिजन्स खूप बेटर पद्धतीने घेऊ शकेल. आणि ह्याच्याबद्दल डिस्कशन म्हणजे सगळं एकंदरीत त्याच्यावरच येतं की तुम्ही बोला, पैशाबद्दल मोकळेपणाने बोला. त्यात न बोलायसारखं काहीच नाही आहे. जेवढं जास्त डिस्कशन होईल त्याबद्दल ओव्हरऑल सगळ्यांनाच ॲडव्हान्टेज ह्याचा होणार आहे. सो पैशाबद्दल बोलणं हे खूप महत्त्वाचं आहे. मला खूप आवडतं कॉन्टेंट क्रिएटर अभि रोकडे म्हणून आहे, जयसिंगपूरचा आहे गॅस. आणि तो सुंदर रील्स बनवतो. त्याच्यात असं होतं की त्याला बायकोचा फोन येतो, म्हणतो ती बायको म्हणते की हे शेजारची बाई आहे आणि काय सटवी बिटवी म्हणते तिला. आणि ती म्हणते की हिनी हे केलं आहे, तुम्ही आत्ता संस्थेतनं पैसे काढून आणा, आपल्याला हे करायचं आहे. तो म्हणतो की येड लागलं का तुला. नाही नाही माहीत नाही मला. असं होतं की महिला, ईर्षा, फायनान्शियल ॲक्युमेन नसणं हे किती आपण कॅज्युअलाइज केलं आणि हे रेग्युलरली दाखवलं जातं. की पण असं होतं की मी बघितलं की आपण जेव्हा लहान होतो तर मला वाटतं सगळ्यांच्या घरातल्या आया ज्या होत्या त्यांनी घरं फायनान्शियली स्टेबल धरलेत. म्हणून तर आपण 10 वर्षापूर्वीपर्यंत भारताचा सेव्हिंगचा रेट एवढा सुंदर होता, त्यामुळे इकॉनॉमी आपली एवढी स्टेबल होती. आता कुठेतरी सेव्हिंगचा रेट कमी होत चालला आहे. त्याचं कारण आहे कारण हे आपण प्रमोट करतो आहे. जोक्स असाईड, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा वाटतो मला ह्याच्यामध्ये की महिलांना जर याचं आपण जे बोलतो की शिक्षण दिलं किंवा कुठेतरी त्याच्याबद्दल घरात बोलणं गरजेचं की बाबा आपण कोणीतरी जातं आहे म्हणून त्या शाळेत आपण जाणं, आपल्या मुलाला पाठवणं, कोणीतरी म्हणतं आहे म्हणून काहीतरी म्हणजे ॲड पण दाखवली जातं ना की पुरुष जर काही चुकला तर ती इम्पेरियल ब्लूची ॲड येते आणि ती म्हणते की तुझी काल ॲनिव्हर्सरी होते ना तर मोठा डायमंड घे म्हणजे बाई खुश होईल. हे काय जे काही आपण डोक्याला आपल्या पैशाच्या स्वरूपात मोल्ड केलेलं आहे, एस्पेशली महिलांसोबतच्या प्रेमाचं जे काय म्हणतात त्याला दिखावीकरण आहे, ह्या सगळ्याला मला वाटतं हे पण कारणीभूत आहे. की कारण का आपण महिलांना फायनान्शियली इलिटरेट समजतो. हो, इलिटरेट नाही आहेत. खूप माहिती आहे त्यांना बिहेवियरची, कसं वागायचं, नियोजन आणि साक्षरता. आर्थिक नियोजन एक झालं आणि आर्थिक साक्षरता एक झाली. प्रचंड प्रमाणात मेटिक्युलस नियोजन करतात महिला. पण तो खूप मोठा अनफॉर्च्युनेट पण आहे जेव्हा आर्थिक साक्षरतेबद्दल बोलतो की मला तर हे माहितीच नाही, मला तर हे आर्थिक साक्षरता म्हणजे काय म्हणतो आपण. आर्थिक साक्षरता म्हणजे कुठे पैसे गुंतवायचे, पैसा म्हणजे काय, तो कसा वाढतो, पैसा कधी येतो कधी जातो तो, आणि असं का होतं, इन्फ्लेशन म्हणजे काय, पैसा जर वाढतोय तर महागाईसुद्धा त्याच पटीने वाढतीये. ह्या सगळ्या गोष्टींबद्दल डिस्कशन म्हणजेच आर्थिक साक्षरता. आर्थिक नियोजन म्हणजे काय की मला पैसा महिन्याचा माझ्या नवऱ्याने घर खर्चाला दिला तर त्यातले मी 20% राशन
10% दुसरा कुठला खर्च, अजून एक 20% मुलांचं शिक्षण किंवा क्लास किंवा जे काही आहे, बाकीचे पैसे मी हे एक्सलंटपणे ती करते. महिला ही वर्षोनवर्ष बाकी कुठल्या गोष्टींमध्ये लिटरेट असो किंवा नसो, आपली आजी असो किंवा आजची सुद्धा महिला असो, हे एक्सलंट हे जे प्लॅनिंग आहे ते खूप सुंदर रीतीने करते. म्हणजेच तिला आर्थिक नियोजन करता येतं आहे, तिला हे ॲनालिटिकल ब्रेन आहे, ती विचार करते आहे वेगवेगळ्या गोष्टींबद्दल, वेगवेगळ्या लोकांबद्दल, फॅमिलीमधल्या लोकांबद्दल, औषधं, सासू सासरे, आई वडील असो, मुलं असो, सगळ्यांबद्दल विचार करून ती नीटपणे पैसे त्यातनं सेव्ह करते आहे. आर्थिक नियोजन, आर्थिक साक्षरता, इन्फ्लेशनचा रेट काय चालला आहे, इंटरेस्ट काय रेट चालला आहे, RBIची ही पॉलिसी आली त्याच्यामुळे काय होणार आहे, ही झाली आर्थिक साक्षरता. सो ह्या आर्थिक नियोजनाला जर आर्थिक साक्षरतेची जर साथ मिळाली तर हे कॉम्बिनेशन किती सुंदर होईल डेडली आहे आणि देन देर विल बी नो स्टॉपिंग. आणि रिस्क कमी होईल, कारण का पुरुषांमध्ये कुठेतरी ह्या रिस्क ॲपेटाईट जरा जास्त असल्यामुळे बऱ्याचदा चुकीचे डिसिजन घेण्याची किंवा ती मर्दांगी दाखवण्याची इथे पण रिस्क ॲड येतेच. आणि हे जो मेल कंडिशनिंग आहे, जरी त्या पुरुषाला असं वाटत असेल की बाबा मे बी माझी बायको चांगले डिसिजन्स घेते, तिला घेऊ दे, पण लोक काय म्हणतील की अरे तू बायकोला सांगतो इन्व्हेस्टमेंट करायला, तुला नाही का कळत. हे एक सुद्धा खूप प्रचंड, म्हणजे जरी स्वतःहून त्याला वाटत असेल की मी बायकोला सांगायला पाहिजे, मी तिला ह्याच्याबद्दल जास्त कळतं किंवा ती जास्त कळतापेक्षा ती नीट ॲनालाइज करू शकते, ती इमोशनली स्टेबल होऊन पॅनिक होणार नाही आहे ह्या जर काही घडलं, जर काही मार्केट आज कोलॅप्स झालं किंवा इंटरेस्ट रेट कमी झाला, काही कुठे नुकसान होणार असेल, मे बी ती इमोशनली बेटर हँडल करू शकेल असं त्याला वाटू शकतं, नॉट नेसेसरी. पण जर त्यांनी असं केलं तर लोक काय म्हणतील, हे सुद्धा एक खूप मोठा टॅबू आहे आपल्या सोसायटीमधला, जो अनफॉर्च्युनेटली आपणच क्रिएट केलेला आहे. करेक्ट. आणि याचा ना मी बघितलं की गैरफायदा घेतला जातो. म्हणजे तुला काही फायनान्शियली कळत नाही, तू काही कमवतेस का पैसे, हे असं बऱ्याचशा घरांमध्ये अजून पण अनफॉर्च्युनेटली 21व्या शतकात हे कुठेतरी बोललं जातं, एस्पेशली गृहिणींना हे. आणि मी कारण कमेंट्समध्ये खूपदा वाचलं आहे, खूपदा बघितलं आहे की गृहिणींना किंवा घरात बसून काही कमवता येण्याच्या स्कीम्स आहेत का प्लीज सांगा, असं बऱ्याचदा सांगितलं. आणि ह्याचा गैरफायदा घेऊन मार्केटमधले फोर्सेस खूप जास्त महिलांना गंडा घालण्याचा प्रयत्न करतात. प्लीज आपण त्याच्याबद्दल पण बोलूया. जर गृहिणी आहे आणि तिला हे वारंवार सांगितलं जातं की तू तर काय पैसे कुठे कमवतेस, तू तर घरचंच काम करतेस ना, त्यात काय एवढं, तिला असं वाटतं की थांब मी पण आता काहीतरी करून दाखवते. ते प्रूव्ह करायची इच्छा होते, आतनं तळतळते की आता हे काय आहे, हे सारखं मला का असं म्हणतात, मी तर एवढं काम करते, एवढे पैसे वाचवते. आणि ते जे वाचवलेले पैसे आहेत ती डिसाईड करते की आता मी ह्याच्याने ना काहीतरी करणार आहे. अनफॉर्च्युनेटली आपला फोन आपलं सगळं ऐकतो आहे, असे ॲड्स टार्गेट होतात तिच्यावर. ती जर फेसबुकवर आहे किंवा व्हॉट्सॲपवर आहे किंवा कुठल्या सोशल मीडियावर आहे, तिला असे ॲड्स टार्गेट होतात की इथे तुम्ही पैसे गुंतवा आणि तुमचे पैसे डबल. हे प्रचंड स्कीम्स चालू असतात. हे चिटफंड, आपण इतके स्कॅम्सबद्दल आजच्या काळात सुद्धा एवढे स्कॅम्स होत असतात आणि आपण बळी पडतोय त्या स्कॅम्सला, कारण ते टार्गेट करून त्यांना ब्रेनवॉश केलं जातं आहे की ह्या स्कीममध्ये तुम्हाला गॅरंटीड 20% मिळणार. आणि त्या बाईला वाटतं आता तर मी घरच्यांना दाखवतेच, हे पैसे मी साठवलेले आहेत ना ते कसे डबल होतील, ते कसे वाढतील, आणि मग मी त्यांना म्हणेन की मलासुद्धा माहिती आहे. आणि ती ते त्यात पैसे टाकते, कारण तिला काहीतरी प्रूव्ह करायचं असतं, तिला पैसे वाढवायचे असतात. विदाऊट फायनान्शियल नॉलेज, विदाऊट ह्याच्यात आर्थिक साक्षरतेचा खूप महत्त्व आहे. नियोजन तिला येतं आहे, पण जर ही साक्षरता नसेल, कुठे पैसे टाकतो आपण, मे बी ते फ्रॉड्युलंट स्कीम असतील, कारण ते असे टार्गेट. जर आपल्याला 15%हून जास्त, 12 ते 15%हून जास्त कोण गॅरंटीड रिटर्न देत असेल तर पुरुष असो, स्त्री असो, कोणी असो, त्याच्याकडे आपण नाही जायला पाहिजे. 12%च्या वरच, 15% पण नाहीच, म्हणजे मिळूच नाही शकत गॅरंटीड. तुम्ही कधीतरी क्वचित कमवू शकाल, शेअर्समध्ये एखाद्या वर्षी होतो 20-30% सुद्धा प्रॉफिट होतो, पण ॲव्हरेज जर पाहिलं तर 12%हून जास्त गॅरंटी तर कधी शक्यच नाही. इम्पॉसिबल. आणि आता जे खूप महत्त्वाचं बोलत तू म्हणालीस की अशा महिलांना ना खूप घाण टार्गेट केलं जातं. गेल्या 3 वर्षात स्पेशली 1-2 वर्षापूर्वीपर्यंत रमी सर्कलची ॲड यायची, खूप वाईट ॲड होती ती. त्याच्यात ना अगदी मिडल क्लास घरातलं, पण त्यात एक चांगला सोफा, छान लाईटिंग करून एक अगदी
आपल्या आईसारखी दिसणारी एक बाई बसली असते आणि ती म्हणते की नमस्कार, आणि मुद्दाहून तिला ग्रामीण टच दिला आहे बोलताना. माझं नाव हे आहे आणि माझा भाऊ परवा रमी सर्कल खेळत होता आणि मी बघितलं आणि मग त्याच्याकडनं शिकले आणि आता मी महिन्याला 30,000 रुपये कमवते आणि मी गृहिणी आहे आणि मला आता रेग्युलरली पैसे मिळतात आणि त्यामुळे मी सुखी आहे. हे एक्झॅक्टली तिचे 3 पेन पॉईंट, की माझा भाऊ खेळत होता, ते बघून मी शिकले, महिन्याला मला 20-30 हजार रुपये कमवत आहेत, मी सुखी आहे, मी मिडल क्लासमधली आहे, गृहिणी आहे. चला, एक्झॅक्ट तिच्या नर्व्सवरती पिन Perfect. पॉईंट करून तिला हे केलं आहे. किंवा बऱ्याचशा ट्रेडिंग क्लासेस, आपण प्लीज बोलूया याच्याबद्दल. ट्रेडिंग क्लासेसच्या ॲड्समध्ये कायम दाखवलं जातं की मी गृहिणी होते, मला घरी बसल्याचा खूप गिल्ट होतं की फक्त माझा नवरा राबतो आणि मी घरी बसून काहीच करू शकत नाही आहे. आणि ती बाई उठते आणि म्हणते की मी आता सरांचे ट्रेडिंग क्लासेस केले आणि आता मी महिन्याला 3 लाख रुपये कमवते, 4 लाख रुपये कमवते. आणि जेव्हा ॲक्च्युअल स्कॅम बाहेर येतो तेव्हा कळतं की त्या बाईनी 30-40 लाखाचं कर्ज करून ठेवलं आहे आणि माहिती पण नाही घरी. एवढ्या सगळ्या स्कीम्स येतात. सो ह्याच तुमच्या आर्थिक असाक्षरतेला मार्केट अपॉर्च्युनिटी म्हणून बघतं आहे आणि तुम्हाला गंडवण्याचा, तुमच्या फॅमिलीच्या सुरक्षिततेला डगमगवायचा प्रयत्न मार्केट करत आहे. त्यामुळे तुम्ही आत्ता आर्थिक साक्षर नाही झाला तर तुमचं कुटुंब असुरक्षित आहे. प्रचंड जास्त सुरक्षित आहे. साक्षरता वेगवेगळ्या गोष्टींबद्दल असायलाच पाहिजे. आपण जसं म्हणतो डायबिटीजबद्दल असायला पाहिजे, हेल्दी ईटिंग हॅबिट्सबद्दल असायला पाहिजे, ओव्हरऑल साक्षरता असायला पाहिजे. आणि जर ती आर्थिक साक्षरतेबद्दल आपण जर बोलणं झालं तर ती प्रचंड प्रमाणात असली पाहिजे. कारण आपल्याला लोकं गंडवायलाच बसली आहेत. ते टार्गेट करतायत की कोणाला ह्या स्कीम्समध्ये आपण अजून फसवू शकतो. हा त्यांचा धंदा आहे आफ्टर ऑल. आपण आजकाल नवीन ज्या भिशा पण आल्यात, म्हणजे आता आपण आपल्या आईच्या काळात जनरली भिशी असायची आणि ती भिशी खूप सुंदर संकल्पना होती. मला वाटतं त्यानिमित्ताने एकत्र येऊन पैशाबद्दल कुठेतरी एक इमर्जन्सी फंडसारखंच तयार व्हायचं. कारण 12 महिन्याचे एकत्र पैसे मिळायचे, साधारणतः काय 30-40 हजार, 10,000 रुपये का असे ना, ते तयार व्हायचे आणि त्या बाईकडे ते राहायचं आणि तो कुठेतरी इमर्जन्सी पण तयार होतं. आता सुंदर एक प्रकार आला, तो म्हणजे गोल्ड भिशी. 11 महिने तुम्ही भरा, 12व्या महिन्याचे पैसे ते ज्वेलर दादा भरतात आणि तुम्हाला एक काहीतरी गोल्डचं कॉईन मिळतं, का तुकडा मिळतो, जे काही असेल ते. पण ह्याच्यामध्ये पण खूप साऱ्या स्कॅम्स व्हायला लागलेत. तर इन जनरल स्कॅम्सपासून दूर राहण्यासाठी काही आडाखे आहेत का, काही टिप्स आहेत का, की ह्या 3 गोष्टी असतील तर प्लीज ह्याच्यात पडू नका? एक तर भिशी ही कॉन्सेप्ट खूप सुंदर आहे. म्हणजे जर आपण अनऑर्गनाइज सेक्टरकडे जर पाहिलं तर इनव्हेरिएबली भिशी लावली म्हणून ती ऑटोमॅटिक एक सेव्हिंग होत राहतं. प्रॉब्लेम कधी झाला आहे चालू, जेव्हा ती भिशीची किटी पार्टी झाली, फोकस पूर्ण त्या पार्टीवर झाला आणि पैसे एकत्र, जो आपला मेन हेतू होता हे भिशी चालू करण्याचा, तो साईडलाईनच झाला. सो भिशी असणं इज अ ब्युटिफुल थिंग, एस्पेशली इन अन अनऑर्गनाइज सेक्टर, जिथे कॅश आपण काढून ठेवतो किंवा चेक काढतो आणि एक छोटी छोटी रक्कम एकत्र करून जेव्हा मला गरज असेल तेव्हा मी भिशी घेते आणि माझ्याकडे ती रक्कम ऑटोमॅटिकली साठली जाते. सो भिशी असो किंवा कुठल्या इनफॉर्मल वेची ही इन्व्हेस्टमेंटच झाली. सो इट इज अ ब्युटिफुल कॉन्सेप्ट. पण ती आपण कुठे करतोय, ते पैसे कुठे साठवतोय, कोणाकडे देतोय? गोल्ड भिशी जर असेल ती सुद्धा चांगलंच आहे. त्या निमित्ताने कित्येक बायकांकडे छान सोनं तयार झालं आहे आणि हे करत राहायला पाहिजे. पण ते करताना पण ते कुठे करतोय आणि कोणाकडे ते पैसे जमा करतो? जसे हे चिटफंड कंपनीज आहेत, हे पिरॅमिड स्कीम्स असतात, गोल्डच्या स्कीम्स असतात. ह्या स्कीम्स खरोखर किती लेजिटिमेट आहेत, किती लीगल आहेत, किती लॉफुल आहेत आणि खऱ्या त्या कंपनीज आहेत का उद्या उठून त्या पळून जाणार आहेत पैसे गोळा करून? कितीतरी बॉलिवूड पिक्चरांमध्ये सुद्धा असं पाहिलं आहे की हे एकत्र, हे हेराफेरीमध्ये खूप सुंदर उदाहरण दिलं आहे त्यांनी, की एकत्र पैसे घेतात आणि नंतर पळून जातात. आणि आजही होतं आहे ते. आणि हे महिलांना जास्त टार्गेट केलं जातं गोल्डच्या नावाखाली. समहाव भारतीय नारी आणि गोल्ड ह्याचा एक खूप इमोशनल कनेक्टेड, ट्रेडिशन्स म्हणा किंवा कस्टम्स म्हणा, एक इट हॅज बिकम अ व्हेरी व्हेरी क्लोज रिलेशनशिप. आणि त्यात जर ही गोल्ड भिशी किंवा अशा गोल्ड रिलेटेड स्कीम्स, पिरॅमिड स्कीम्स जर इंट्रोड्यूस केल्या तर समहाव ह्या फ्लोमध्ये त्या महिला लवकर वाहवत जातात, लवकर पण त्या ओळखायच्या कशा? कारण का बऱ्याचदा ना ह्या म्हणजे आता टोरससारखा स्कॅम असेल किंवा बऱ्याचशा ह्या लक्ष्मी फंड वगैरे असं सुंदर नावं दिलेली असतात आणि काहीतरी त्याच्यात, आणि त्या अगदी दिसत असतं की माझ्या सोसायटीतल्या 4 बायका ऑलरेडी करतायत. तर ओळखायचं. कारण प्रॉब्लेम काय होतो की कुठल्या तरी फेमस ज्वेलरकडे असणारी भिशी आणि काहीतरी गोल्ड फंड नावाने आलेली गोष्ट ओळखायची कशी कळत नाही. कारण का ते इतकं चकचकीत दिसत असतं ना, तर ते कळत नाही.
जेव्हा कुठलीही गोष्ट एवढी चकचकीत दिसते त्याच्याहून थोडंसं आपण सावध राहिलंच पाहिजे. आणि आपण एक्सपर्टकडे जायचं. जर आपल्याला काही त्रास होत असेल आपण डॉक्टरकडे जातो. थोडासा इलाज आपण स्वतःहून करतो, यूट्यूबवर बघतो, बाबा माझा घसा दुखतोय किंवा छोट्या मोठ्या गोष्टी ठीक आहे. पण जर काही सिरियस आजार होतोय आपण एक्सपर्टकडे जातो. त्यासाठी जर आपल्याकडे काही आर्थिक आपल्याला नियोजन करायचं असेल, काहीतरी इन्व्हेस्टमेंट करायची, गुंतवणूक करायची, एवढे एक्सपर्ट्स आहेत. आय थिंक आपण त्याबद्दल लाजायला नाही पाहिजे किंवा त्याबद्दल त्याला कशाला उगाच पैसे द्यायचे ह्याच्यासाठी. पण ते पैसे आपले वाढणार आहेत. सो एक्सपर्ट्सकडे जा. जर तुम्हाला बाहेर नसेल जायचं तर कुटुंबात जर कोणाकडे एक्सपर्टीज आहे, विचारा. विचारलं तर लोक उत्तरं देणार आहेत. म्हणजे ॲक्च्युली अगेन परत त्याच मुद्द्यावरती होतं की घरी बोला ह्याच्याबद्दल. म्हणजे देर इज अ चान्स की तुम्ही तुमच्या नवऱ्यासोबत बोला, मुलासोबत बोला, मुलीसोबत बोला. मे बी ती शिकलेली असेल तर ती सांगू शकेल. कारण का साधारण डॉक्युमेंट्स वाचल्यानंतर ते लक्षात येतं. म्हणजे बऱ्याचदा फक्त वाचलं तरी कळू शकतं. म्हणजे मध्ये माझ्याकडेच एक जण आले होते आणि ते म्हणले की शार्दूल हा म्युच्युअल फंड गॅरंटीड 15%. म्हटलं कसं शक्य आहे, सेबी अलाउच नाही करत. गॅरंटीड 15% म्हटल्यावरच रेड फ्लॅग की बास तिथून लांब. कोणीही गॅरंटीड म्हणतंय आणि 10%च्या वर देतंय तर तो रेड फ्लॅग आहे क्लिअरली. त्यामुळे ते नादालाच न लागलेलं बरं आहे. आपण मगासपासून फायनान्शियल लिटरसी गरजेची, आर्थिक साक्षरता गरजेची आहे हे खूपदा बोललो आहे. आर्थिक साक्षरता म्हणजे काय त्याच्यात साधारण गोष्टी आपण बोललो. पण वेगवेगळ्या टप्प्यांवरती महिलांसाठी फायनान्सचे गोल्स कसे बदलतात आणि काय काय गोल्स असले पाहिजेत. मे बी एखादी मुलगी आत्ता शिक्षण संपले आणि जॉब चालू करते, तिचे फायनान्शियल गोल काय असले पाहिजेत. एखादी मुलगी आत्ता जस्ट लग्न करते किंवा लग्न झालं आहे, तिचे फायनान्शियल गोल काय असले पाहिजेत. आणि एखादी मुलगी आत्ता किंवा बाई 40 वर्षाची आहे, ती आत्ता विचार करायला चालू करते, तर तिचे फायनान्शियल गोल काय असले पाहिजेत. कारण मला असं वाटतं की अनफॉर्च्युनेटली आपण एक मुद्दा पूर्णपणे विसरून जातो आहे की आपल्याला नाही माहिती की आपण आयुष्यभर कुटुंबात राहणार आहोत का नाही. देव न करो अनफॉर्च्युनेटली डिवोर्सेस होऊ शकतात, तुमचा पार्टनर जाऊ शकतो, तुम्ही सेपरेट होऊ शकता. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यासाठी तयारी करणं पण गरजेचं. सो त्या पर्स्पेक्टिव्हनी वेगवेगळ्या आयुष्याच्या टप्प्यांवरती महिलांचे फायनान्शियल गोल काय असले पाहिजेत. सो जस्ट नोकरी लागली आहे, कॉलेज संपलं आहे आणि पहिला पगार येतो हातात. तो उत्साह आणि ती खुशीच वेगळी असते. म्हणजे इट इज गोइंग टू बी अ व्हेरी प्राऊड मोमेंट. तुम्ही खर्च करा नक्कीच. आईवडिलांसाठी काहीतरी घ्या, आजी आजोबांसाठी घ्या, शिक्षकांसाठी घ्या, स्वतःसाठी काहीतरी घ्या. पण त्याच्यानंतर काय? सो पहिलं तर आपण जे काही पैसे आता कमवायला लागलो आहे त्याच्यातनं आपल्याला इन्व्हेस्ट करायचे आहेत. सो जे आपले पैसे आपण कमवतो आहे, आत्ता आपलं वय असं आहे की आपल्याला काही रिस्पॉन्सिबिलिटीज जास्त नाही आहेत आणि आपली रिस्क ॲपेटाईट जास्त आहे. आपण रिस्क घेऊ शकतो. सो एक साधारण टार्गेट करा की 30% to 40% त्यातले पैसे आपण सेव्ह करायला पाहिजे आणि सेव्ह करून ते कुठेतरी गुंतवायला पाहिजेत. कुठे गुंतवायचे? आत्ता रिस्की क्लासेसमध्ये आपण इन्व्हेस्ट करू शकतो. प्रचंड रिस्की नाही, पण आत्ता आपल्याकडे तेवढा स्कोप आहे. ती जी मार्जिन आपण म्हणतो तेवढी आहे आपल्याकडे. आपण आता रिस्क घेऊ शकतो तेवढी. सो कुठेतरी इन्व्हेस्ट करायचे ज्याच्यात आपल्याला रिटर्न्स मे बी जास्त मिळू शकतील. म्हणजे रिस्की म्हणजे काय, आपण कशा टाईप? येस, इन म्युच्युअल फंड्स. आता जर म्युच्युअल फंड्स किंवा डायरेक्टली जरी आपल्याला आता जर कोण फायनान्स बॅकग्राऊंडमधलं आहे, शेअर्सबद्दल माहिती आहे, डायरेक्ट शेअर्समध्ये इन्व्हेस्ट केले किंवा म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले, डेट फंड्स असतात, वेगवेगळे फंड्स. आपल्या इन्कमप्रमाणे आपलं नेक्स्ट 5 वर्षाचा गोल काय आहे माझा, 10 वर्षाचा गोल काय. कारण मी आत्ताच नोकरीला लागली आहे, लगेच मी लग्नाबद्दल तर विचार नाही करणार आहे. मला माझं स्वतःचं घर घ्यायचं आहे, मला स्वतःची गाडी घ्यायची आहे, काहीतरी गोल असेल तर ते गोल्स लिहून ठेवणं महत्त्वाचं आहे. शॉर्ट टर्म गोल्स आणि लाँग टर्म गोल्स दोन्ही. मग त्या गोलसाठी मला किती पैसे लागणार आहेत आणि कधी लागणार आहेत हे सुद्धा आपण लिहायला पाहिजे. ते पैसे जे मला 5 वर्षानंतर XYZ अमाऊंट रक्कम लागणार आहे, मग ती मी आत्तापासून, माझा पगार 30,000 आहे, 50,000 माझा पगार आहे, तर त्यातला मी किती इन्व्हेस्ट करायला पाहिजे. साधारण 20%, 30% मी रिस्की ॲसेटमध्ये टाकू शकते, 10% मी एक सेफ ॲसेटमध्ये सेफ साईड ठेवणार आहे. हे आपल्याला ॲलोकेशन करणं महत्त्वाचं आहे. आणि त्याबरोबरच आत्ताच नोकरी लागली आहे, तेवढ्याच फास्ट अनफॉर्च्युनेटली नोकरी जाऊही शकते. आजचं जॉब मार्केट खूप अनप्रिडिक्टेबल आहे, म्हणून एक 6 महिन्याचा खर्च भागेल एवढे माझ्याकडे एक रक्कम जमा पाहिजे. त्याला आपण म्हणतो इमर्जन्सी फंड. सो 5 ते 6 महिने माझा काय काय खर्च आहे, माझं भाडं आहे, मला राहायचं खायचं प्यायची जी काही माझी खर्च आहेत, ते 6 महिन्याचे खर्च माझ्याकडे सेव्ड असायला पाहिजे. त्याला आपण म्हणतो इमर्जन्सी फंड. सो जर नोकरी लागली आहे तर आपले लिहून ठेवा गोल्स काय काय आहेत, शॉर्ट टर्म, लाँग टर्म. त्यासाठी किती पैसे लागणार आहेत, किती वेळानंतर लागणार आहेत आणि त्यासाठी मी किती टक्के माझ्या इन्कममधले बाजूला करून ठेवायचे आहेत.
माझी जर नोकरी गेली किंवा काही इमर्जन्सी आली, घरी मदत लागली, आर्थिक मदत लागली, तर माझ्याकडे पैसे सेव्ड तेवढे आहेत का? एक इमर्जन्सी फंड बनवून ठेवायचा. आणि हे जे कंपाऊंड जेव्हा होत राहील, त्याचे आत्तापासूनची जी ही सेव्हिंगची सवय लागेल, त्याचे कंपाऊंडेड बेनिफिट्स आपल्याला नंतर मिळणार आहेत. आणि इन्शुरन्सबद्दल माहिती घेणं महत्त्वाचं आहे. टर्म इन्शुरन्स एस्पेशली जेवढ्या लवकर आपण घेतो वयाच्या अर्लियर एजेसमध्ये, तेवढं स्वस्त मिळतं, प्रीमियम कमी लागतं. जसं आपलं एज वाढत जातं, रिस्क आपल्या हेल्थची रिस्क वाढत जाते, तेवढं ऑटोमॅटिकली आपलं प्रीमियम वाढणार आहे, हफ्ता वाढणार आहे. सो इन्शुरन्सबद्दल सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. टर्म इन्शुरन्सबद्दल की आत्तापासूनच जर घेतलं तर मला त्यात ऑफकोर्स बेनिफिट्स जास्त मिळणार आहेत. सो टर्म इन्शुरन्सबद्दल विचार करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. वाव, म्हणजे बेसिकली सगळ्यात पहिल्यांदा टर्म इन्शुरन्स घ्या, इमर्जन्सी फंड क्रिएट करा आणि SIP करा. हे वयाच्या 22व्या-23व्या जेव्हा तुम्ही जॉबला चालू करता तेव्हा हा विचार केला पाहिजे. आणि गोलबद्दल बोलली तर मला तर खूप महत्त्वाचं वाटतं, कारण ना बऱ्याचदा लग्न हे पण एक गोल असतं आणि त्याच्यानुसार आपल्याकडे अनफॉर्च्युनेटली ना आपण लग्न हा विधी म्हणून बघितला जातो आणि संसार हा फॅक्टर म्हणून बघितला जात नाही. विधीसाठी सगळे प्लॅन करतात पण संसारासाठी प्लॅन करत नाहीत. सो दॅट कॅन ऑल्सो बी वन ऑफ द गोल्स. सो तुम्ही पैसे कमवायला लागलाय, 22 वर्षाचे आहात, 5-6 वर्ष काम केलं, आता लग्न होणार आहे. होणाऱ्या नवऱ्याशी प्लीज पैशाबद्दल बोला. हॅविंग अ ओपन डिस्कशन अबाउट मनी, की बाबा आपण जेव्हा हॅबिट्स बघतो, आपण कुंडली मॅच करतो, तशीच फायनान्शियल कुंडलीसुद्धा बघा, फायनान्शियल हॅबिट्ससुद्धा बघा, की मी खूप सेव्ह करते आहे किंवा मी खूप उधळपट्टी करते आणि तो एकदम ऑपोजिट आहे, मग त्याच्यात क्लॅशेस होणार. त्यापेक्षा आधी पैशाबद्दल, पैशांच्या ॲटिट्यूड्सबद्दल, पैशाच्या माइंडसेटबद्दल बोलणं पण महत्त्वाचं आहे. सो जेव्हा आपण पैसे किंवा कर्ज आहेत का, किंवा कर्ज किती आहेत, अजून किती रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, घरची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, सगळ्यांना असते, आपली आईवडिलांची रिस्पॉन्सिबिलिटी, अजून कुठली वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी असेल तर त्या रिस्पॉन्सिबिलिटीजबद्दल ओपनली बोला, एकमेकांना माहिती असू देत. त्याप्रमाणे आपण एकत्र कलेक्टिव्ह गोल्स क्रिएट करून आपण त्याच्याकडे आपण फास्टर वेनी पोचू शकतो. ॲब्सोल्युटली. आपल्याकडे ना लग्नाला बॉलिवूड मूव्हीज म्हणो किंवा हे दागिन्यांची ॲड्स म्हणो टी व्हीवर ज्या येतात, हे बिदाई आणि ह्या विधींना किंवा कन्यादानला इतका ग्लॅमरस वेनी बघतो. ठीक आहे, ते सगळे आपल्या विधी आहेत, सुंदर आहेत, नक्कीच. पण लग्न झाल्यानंतर जेव्हा मुलगी दुसऱ्या घरी जाते, तेव्हा ती स्वतः एक इकॉनॉमिक इंडिव्हिज्युअल आहे आणि तिच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आता वाढल्या आहेत. सासू सासऱ्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आणि तिच्या आईवडिलांच्या सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटीज तिच्यावर आहेत. नॉट नेसेसरी फक्त फायनान्शियल, पण वेगवेगळ्या रिस्पॉन्सिबिलिटीजसुद्धा असतात. पण ह्याच्यातलं जर आपण फक्त आर्थिक रिस्पॉन्सिबिलिटीजबद्दल बोलणं जर आपलं झालं, तर जर तिला वाटतं आहे की मला माझ्या आईवडिलांसाठी सुद्धा पैसे त्यांच्या खर्चासाठी द्यायचे आहेत, तर त्या टॅबू काहीच नाही आहे. त्याच्याबद्दल वाईट वाटणं किंवा हे मी कसं सांगू माझ्या नवऱ्याला, किंवा मग ते काय म्हणतील, माझे सासरची लोकं काय म्हणतील, ह्याच्याबद्दल ओपन डिस्कशन जर केलं तर ते जे ऑकवर्डनेस आहे तो मला वाटतं खूप रीतीने डे कमी वनलाच होईल. क्लॅरिटी देणं गरजेचं आहे किंवा आधीच क्लॅरिटी देणं हो. गरजेचं आहे की बाबा मी माझ्या घरी पैसे देणार आहे, हे ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. रादर बऱ्याचदा बघितलं मला एक खूप छान गोष्ट वाटते माझ्या मित्रमैत्रिणींच्या बाबतीत आणि माझ्या घरी पण ते आहेच आहे की माझ्या इन्शुरन्समध्ये म्हणजे हेल्थ इन्शुरन्समध्ये माझे आईवडील कवर्ड आहेत आणि त्यांचा स्वतःचा पण आहेच. माझ्या बायकोच्या हेल्थ इन्शुरन्समध्ये तिचे आईवडील कवर्ड आहेत. सो हे क्लॅरिटी असली पाहिजे की बाबा दोघांनी मिळून डिस्कस केलं पाहिजे की बाबा तुझ्या हेल्थ इन्शुरन्समध्ये तुझे आईवडील, कारण का आता असं नाही आहे ना की मुलगाच फक्त सासरी गेल्यावरती फक्त सासरची जबाबदारी घ्यायची. नाही, तुझ्या आईवडिलांची पण जबाबदारी आहे ना. जेव्हा आपण म्हणजे हा खूप कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा आहे पण मला वाटतं हे बोललंच पाहिजे की जेव्हा आईवडिलांच्या प्रॉपर्टीवरती मुलाचा आणि मुलीचा जर इक्वल हक्क असेल तर आईवडिलांची जबाबदारी ही मुलाची आणि मुलीची पण इक्वली आहे आणि त्याच्याबद्दल त्यांनाही माहिती असली पाहिजे आणि क्लॅरिटी दिली पाहिजे. नाहीतर मग ते पुढे वाद कॉम्प्लिकेट होत जातात. नक्कीच. आणि एखादी महिला जर ती आत्ता वयाच्या 40 तिचं लग्न झालं आहे, 2-3 वर्षाची 5 वर्षाची मुलं आहेत आणि आत्ता ती विचार करते की आता मी काहीतरी केलं पाहिजे. आणि होतं काय माहिती का, बऱ्याचशा कुटुंबामध्ये मी हे बघितलं की नवऱ्याचा पगार 30-40 लाख असतो, 50 लाख असतो आणि ती बिचारी प्रेग्नन्सीनंतर परत रिजॉईन करते आणि ती थोड्याशा कमी पगारावरती चालू करते, 10-15 लाखावरती, 10-12 लाखावरती. आणि तिचं असं होतं की त्यांचा इन्शुरन्स आहे ना, त्यांचं सगळं आहे ना, मी कशाला करू. किंवा असंही होतं की खर्च तो सगळा करतो मी, माझे फक्त राहतात सेव्ह होतात. त्या बाईनी काय केलं पाहिजे, म्हणजे समवन हू इज इन देअर 40s, हाऊ शुड दे स्टार्ट देअर फायनान्शियल जर्नी. अरे एकदा 40शीत आलो आपण तर आपल्या बऱ्याच गोष्टी, आपले गोल्स, आपले एम्स चेंज होतात
आपण वेगवेगळ्या आता जे आत्तापर्यंतचं प्लॅनिंग होतं आपलं की आपल्याला लग्न करायचं आहे आणि आपल्याला सेव्ह करायचं आहे, आपल्याला घर घ्यायचं आहे, ते सगळं झालेलं असतं. आता आपण 40शीत आलो आहे. आता आपल्याला मेजर एक गोष्ट असते ती तर मुलांचं एज्युकेशन, त्यांचं हायर एज्युकेशन. त्यांना आता कॉलेज जायचं आहे, अब्रॉड जायचं आहे, त्यासाठी खूप खर्च होणार असतो. सो त्याचं नियोजन करणं. आई वडील, सासू सासरे, त्यांचं एज वाढतं आहे, त्यांचे इलनेसेस वाढू शकतात आणि सगळ्यात जास्त स्वतःचं सुद्धा एज वाढतं आहे. म्हणजे मेनोपॉज जवळ आलेला आहे. येस, त्याचे आपले हेल्थचे कॉम्प्लिकेशन्स वाढत आहेत, त्याचा विचार करणं आणि त्याच्याबरोबरच आपलं रिटायरमेंटचं प्लॅनिंग करणं. सो जर मी नोकरी आहे माझी आणि मी कमवती आहे पैसे, तर रिटायरमेंट प्लॅनिंग केलं आहे का? आता किती वर्षानंतर रिटायरमेंट? बायका रिटायर होतात का? बायका रिटायर होतात का? जर मी नोकरी करते आहे तर होतात. जरी मी नोकरी नाही करत आहे, मी गृहिणी आहे, तर मी रिटायर होतच नाही. घरातली कामं चालूच राहतात. तर त्याचं प्लॅनिंग केलं आहे का? कारण रिटायरमेंट प्लॅनिंग हा जो आपण जेव्हा शब्द म्हणतो, हा जनरली पुरुषांचा डोमेन असतो. कारण मी नोकरी आता बंद करणार आहे, 60 वर्षाचा झालो आहे आता मी, किंवा त्याच्या आधी मी व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतो आहे, किंवा आता मी बिझनेस जरा कमी करणार आहे आणि मी माझ्या छंदांकडे किंवा मला जे आवडतं त्याच्यावर जास्त फोकस करणार आहे. महिलेचं काय? ती रिटायरमेंटबद्दल विचार करते आहे का? 50शी नंतर, 40शी नंतर, 60 नंतर ती काय करणार आहे, त्याच्याबद्दलसुद्धा तिने विचार आज करायलाच पाहिजे. 40शीत तिने हे सगळे जर प्लॅन करून ठेवलं असेल तर पुढे जाऊन तिला सोपं होणार आहे. गॉड फॉरबिड, जर काही आपण बघतोय डिवोर्सचे रेट एवढे वाढलेत, जर डिवोर्स झाला, अगेन दिस इज अन अनफॉर्च्युनेट आणि अनकम्फर्टेबल कॉन्व्हर्सेशन. ह्या सिच्युएशनबद्दल आपल्याला विचार करायला आवडत नाही ऑफकोर्स, कारण हे नेगेटिव्ह इमोशन येतो ऑटोमॅटिक. पण रियालिटी आहे. डेथ, रिटायरमेंट, सेपरेशन, डिवोर्स, ह्या सगळ्या गोष्टी अनफॉर्च्युनेट आहेत, कोणालाही आवडत नाहीत, ऑकवर्ड होतं बोलणं, पण रियालिटी आहे. जर आपण जेवढं त्याला सामोरे जाऊ तेवढं इट इज जस्ट गोइंग टू गेट इझियर वेन दीज थिंग्स कम ऑन यू. तर इन दीज केसेस माझं आर्थिक नियोजन कसं असणार आहे? माझ्याकडे तेवढे फंड्स आहेत का की मी माझी लाईफस्टाईल तशाच पद्धतीने चालू ठेवू शकते? त्यासाठी जर 40शीत जर विचार थोडा केला की काय काय करू शकतो टू कीप माय सेल्फ फायनान्शियली स्ट्रॉंग आणि इंडिपेंडेंट, तर त्याचा उपयोग आपल्याला 60त होणारच आहे. ॲब्सोल्युटली. कारण का बऱ्याचदा मी लोकं म्हणतील तुझ्या आयुष्यात सगळेच कसं, मला आवडतं ऑब्झर्व करायला आणि लोकांसोबत ह्या गोष्टी मी डिस्कस करत असं. मध्ये एक असंच रँडम कुठल्या तरी कार्यक्रमाला गेलो होतो आणि मी तिथे बोलत होतो आणि ती व्यक्ती येऊन धनदौलतचे पॉडकास्ट बघते आणि तिथेच सांगत होते की खूप जास्त गरजेचं आणि आजच्या विषयाबद्दल आम्ही बोलत होतो इन जनरल. तर ती मुलगी म्हणाली की अरे माझी मावशी आहे, तिचा आत्ता वयाच्या 60व्या वर्षी डिवोर्स झाला. आणि ती म्हणाली की प्रॉब्लेम असा आहे, तिने कधी हा विचारच नव्हता केला. ती म्हणली ॲलिमनी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आल्या रे, पण तिला आता ह्याचं खूप जास्त दुःख होतं आहे की मी कोणीतरी टाकलेल्या तुकड्यावरती राहणार आहे. तिने कधी तिच्या रिटायरमेंटचा विचारच नाही केला. ती म्हणली तिला ॲलिमनी मिळेल, घर मिळेल, जे काही आहे पोटगी वगैरे सगळं होईल, पण तिला ह्या म्हणजे डिवोर्सपेक्षा ह्या गोष्टीचं दुःख आहे की ह्या माणसापासून मला लांब जायचं आहे, पण अनफॉर्च्युनेटली या माणसाच्या जीवावरच मला जगायला लागतं. हे खूप त्रास देतं आहे आणि मला ते ऐकून आत्ता झालं की बापरे. आणि हे कारण तेव्हा इमोशनल टर्मोईल असतो, म्हणजे आपण एकदम खचलेलो असतो इमोशनली, आणि त्यात हा जर फायनान्शियल बर्डन पण आला तर बाहेर निघणं खूपच अवघड होतं त्याच्यात. ह्यासाठी फायनान्शियल इंडिपेंडन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. फायनान्शियल इंडिपेंडन्स म्हणजे काय? ह्याचा अर्थ नाही की मी माझं एकटीचंच सगळं बघणार आणि मी एकदम रिबेलच आहे आणि मी माझंच फक्त करणार आणि कुटुंबाचं करणार आहे, असं नाही आहे. फायनान्शियल इंडिपेंडन्स पूर्ण कुटुंबासाठीच आहे. आपण जी फॅमिली युनिट म्हणतो त्यांच्यासाठीच आहे, सो दॅट एव्हरीवन ग्रोज टुगेदर. सो फायनान्शियल इंडिपेंडन्सचा अर्थ असा नाही की मी कोणाला न सांगता माझी इन्व्हेस्टमेंट करणार, मी माझा पगार घेणार, माझ्यासाठीच. स्वार्थीपणा नसतो. इंडिपेंडन्स वेगळा आणि स्वार्थ वेगळा. इंडिपेंडन्स म्हणजे कोणावर जास्त अवलंबून मी राहणार नाही आहे, कोणावर मी बोजा म्हणून राहणार नाही आहे, मी कोणाला त्रास देणार नाही आहे, पण मी स्वतःच्या इन्व्हेस्टमेंट्स एक थोड्या एक्स्ट्रा करून ठेवणार आहे, कारण मला माझ्या फॅमिलीला नंतर त्रास द्यायचा नाही आहे. असं जर आपण त्याच्याकडे पॉईंट ऑफ व्ह्यू ठेवला तर काय हरकत आहे? असं म्हणजे
स्वार्थ नाही आहे हा. ॲब्सोल्युटली. म्हणजे ते ॲक्च्युली मला एरोप्लेनचं एक्झाम्पल द्यावं असं वाटतं. एरोप्लेनला 2 इंजिन असतात. दोन्ही इंजिन इंडिपेंडंट असतात, ते इम्पॉर्टंट असतात, त्याच्यावरनी पुढे जात असतं. पण एक बंद पडलं तरी दुसऱ्यावरती तग धरता येतो. म्हणजे याचा अर्थ असा नाही आहे की 2 दिशेला चाललं आहे. ते एकाच दोन्ही इंजिनमुळं ते विमान पुढे फास्ट जात असतं. तर तसं ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे हो, इंडिपेंडन्स. नक्कीच. आणि आपलं ओव्हरऑल सोसायटी जर पाहिलं ना, पैशाकडे बघायचा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे. जर कोणी म्हटलं, की मला खूप पैसे कमवायचे आहेत, तर त्याच्याला आपण नेहमी लगेच काय लोकं काय म्हणतात, की "अरे, पैशामागे पळू नकोस, पैशाबद्दल बोलू नकोस जास्त" किंवा "हा स्वार्थीच आहे" किंवा काहीतरी निगेटिव्ह रिलेशन. पैसा काय, त्यांनी एवढं पैसे मला कुठे सुखी आहे. आणि आनंद महत्त्वाचा आणि सुख महत्त्वाचं. आणि पैशाने सुख काही मिळत नाही. ठीक आहे, नसेल मिळत पैशाने सुख, नक्कीच नाही मिळत. पण आयुष्य सोपं होतं ना पैशाने. सो जर कोण म्हणतंय की मला पैसा कमवायचा आहे आणि जर कोणी पैसा कमवलाच खूप, तर ह्यानी तर काहीतरी गडबडच केली आहे किंवा ह्यानी कसे पैसे कमवले ते मलाच माहिती आहे, ह्याचं तर काय माझंच आहे. एवढे नेगेटिव्ह टर्मिनॉलॉजीज वापरतो आपण पैशाबद्दल. पण ॲट द एंड ऑफ इट सगळे आपण पैशासाठीच काम करतोय. नाही, नाही. श्रीमंत असून दुःखी राहणं जास्त सोपं आहे. म्हणजे गरीब असून दुःखी राहणं जास्त त्रासदायक आहे. आणि पैसे जर जास्त आहेत माझ्याकडे, जर मी मेहनत केली आहे, मी कमवलेत, मी नीट नियोजन केलं आहे, आर्थिक नियोजन केलं आहे आणि ते पैसे कमवलेत, मग मी ते पैशाने मे बी लोकांना मदत करीन, मी ते डोनेशन्स करीन, मी ज्यांना गरज आहे त्यांना देईन ते. पण ही जी प्रॉब्लेम जो आहे ना, तो पैशाचा नाही आहे. आपली वृत्ती जी आहे पैशाबद्दल, त्याचा प्रॉब्लेम आहे. आपले जो ॲटिट्यूड आहे, की पैसा आल्यावर तो उधळतो किंवा पैसा आल्यावर कोणतरी त्याचं नुकसानच होतं आणि त्याचं आयुष्याचं नुकसान होतं, असं नाही आहे. पैसे जर आले तर आपण दानवृत्तीसुद्धा वाढवू शकतो. आपली ॲटिट्यूड काय आहे हे महत्त्वाचं आहे. सो पैसा असणं आणि पैशासाठी काम करणं, पैशाबद्दल एवढं बाऊ करायची गरज नाही आहे. कारण पैसे सगळ्यांनाच कमवायचे आहेत. पैशाने आयुष्य आपलं कम्फर्टेबल होणार आहे. पैसाच नॉट द ओन्ली एम इन लाईफ. नक्कीच आनंद, सुख, आपल्याला आवडत्या गोष्टी, परिवार, ह्या सगळ्या गोष्टी. पण त्याला जर पैशाची जर साथ मिळाली, जर मेहनत करून आपण पैसे कमवलेत, तर ह्या सगळ्या गोष्टी फक्त कम्फर्टेबल होणार आहेत आणि कन्व्हिनियंट होणार आहेत. ॲब्सोल्युटली. बऱ्याचदा ना काही गव्हर्नमेंट स्कीम्स असतात, काही बँक स्कीम्स असतात. सो तिथे महिलांना लोन कमी पैशात मिळतं किंवा काही बिझनेस स्कीम्स असतात ज्याच्यात महिलांना बँकेत सुद्धा म्हणजे ॲक्सिस बँक सुद्धा होम लोन महिलांना कमी कमी रेट रेटने देतं. पण त्यानं बऱ्याचदा न बघता काय हा कशावर साईन करायचे साईन करून टाकतात, समजून घेत नाही. त्याच्याबद्दल काय बोलू शकतो का आपण? एकंदरीत महिलांना लोन, कर्ज, इंटरेस्ट रेट कमी असतात. हाऊसिंग लोन एक साधारण 0.5%नी स्वस्त मिळतो. सो खूपदा हाऊसिंग लोन हा महिलेच्या नावाने घेतला जातो. इन्व्हेस्टमेंट्समध्ये सुद्धा वेगवेगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स आहेत जिथे व्याजदर थोडासा बदल असतो पुरुष आणि महिलांमध्ये. तर जर माझ्या नवऱ्याने जर कुठला पेपर आणून दिला आहे, मी ऑफकोर्स सही करणार. आपली जी काही फॅमिलीचे गोल्स आहे त्यासाठी तो पेपर आहे. पण फक्त समजून जर मी घेतला की तो मी कुठे सही करते आहे, त्याच्यावरच्या व्याजदर काय आहे, गॅरंटर कोण आहे, कशासाठी हा लोन घेतला जातो आहे, किती कालावधीसाठी हा लोन आहे, EMI किती येणार आहे त्याच्यावर, जर कार लोन आहे किंवा हाऊसिंग लोन आहे, कुठल्या प्रकारचा हा लोन आहे, कशासाठी घेतो आहे आणि कधी आपण तो फेडणार आहे, ह्याच्याबद्दल थोडी माहिती असणं. सही नक्कीच करणार आहोत, पण माहिती घेऊन सही करणं हा एक दिलासा आपल्याला स्वतःला देतो. ॲब्सोल्युटली. कारण बऱ्याचदा लक्षात येत नाही कशावरती सही केली आहे, त्याला काय गॅरंटी ठेवली आहे, त्याला काय मॉर्टगेज ठेवलं आहे, हे अंदाज नसतो. आणि जर कदाचित ह्याच्यावरनं पुढे फ्युचरमध्ये काहीतरी फायनान्शियल इश्यू झाला तर भांडण हे होतंच. आणि पैशाबद्दल भांडण, पैशाच्या टॉपिकवर जर भांडण काही झालं तर मग ते नंतर यू कॅनॉट यूज इट ॲज अ टूल. आपण विक्टिम कार्ड प्ले करणं मग चुकीचं ठरेल की मी तर तेव्हा सही केलेली, मग का केली, न वाटता का केलीस? का केलीस, आणि हा मुद्दा येणार. मग आधीच जर थोडीशी माहिती घेऊन सही करा, थोडीशी माहिती घेऊन थोडंसं विचारा. सगळे आपल्याला सांगतीलच ह्याच्या. आणि माहिती न मिळणं हे काही कारण नाही आहे. म्हणजे आता जर नसेल काही कळत तर फोटो काढा, गुगलवरती जेमिनायला टाका, ChatGPT टाका, तुम्हाला साध्या सोप्या मराठीत समजावून सांगतील. काही अवघड एवढे साधन आहेत आपल्याकडे, एवढी माहिती आहे आपल्याकडे, एवढी लोक आहेत आपल्याकडे, आपण इझिली इन्फॉर्मेशन गॅदर करू शकतो. सो
माहिती असून करा आणि जर नसेल तर ती विचारा आणि मग सही करा. लिटरली तुम्हाला जर कुठलाही आत्ता बोललेल्या टॉपिक्समध्ये असं कळत असेल की मला समजून घ्यायचं, मला SIP समजून घ्यायचं आहे, मला क्रेडिट कार्ड समजून घ्यायचं आहे, मला लोन समजून घ्यायचं आहे, मला गृहकर्ज समजून घ्यायचं आहे, मला हेल्थ इन्शुरन्स समजून घ्यायचं आहे, फक्त तो शब्द आम्हाला कॉमेंटमध्ये टाका. आम्ही त्याच्यावरचा केलेल्या एपिसोडची लिंक तुम्हाला पाठवू. कारण का Excellent. ऑलमोस्ट सगळ्या गोष्टींवरती आपण एपिसोड केले. ह्याच्यावर टॅक्स, TDS, व्याज, EMI कसा कॅल्क्युलेट होतो, नाही हे आज कॉम्प्लिकेटेड गोष्टी आहेत, ह्या सोप्या नाही आहेत, पण ह्याच्याबद्दल माहिती आहे. जर आपण थोडे कष्ट घेतले, जर थोडे आपण विचार केला किंवा विचारलं लोकांना, वाचलं, तर आपल्याला इन्फॉर्मेशन इझिली मिळणार आहे. धनदौलतवरतीच सगळे एपिसोड्स आहेत. व्ह्यूज वाढवा आमचे. जोक्स असाईड, पण असे काही फायनान्शियल टूल्स आहेत का ज्यांनी सुरुवात करू शकतात? द बिगेस्ट टूल, सगळ्यात मोठी टूल, लक्ष्मी मातेसाठी सरस्वती माता. सो आपण त्याच्याबद्दल माहिती घेऊन स्वतःचं नॉलेज वाढवायचं आहे. नॉलेज वाढवून बजेटिंग लिहायचं. रोजच्या गोष्टी जर आपण लिहिल्या, हे लिहायचं जे आपण विसरून गेलो आहे ना, पेन आणि पुस्तक घेऊन एका कागदावर, आता आपण सगळं ॲपवर करतो. ठीक आहे, ॲपवर करा, पण जरी बसून दिवसाचे 5 मिनटं फक्त लिहिलं, किती खर्च झाला, किती आले, ह्याच्यातला इश्यू काय आला, प्रॉब्लेम काय आला, आर्थिक आठवड्यातलं एकदा फक्त 5 मिनटं जरी लिहिलं तरी त्याच्यातनं आपल्याला बेनिफिट्स खूप मिळतात, आपल्याला क्लॅरिटी जास्त येते. माझ्या घरचं कॅलेंडर लिटरली हिशोब बुक आहे. हे आज अर्धा लिटर दूध, आज बाई आली नाही, ह्याचं सगळ्या नोंदी आहेत. आणि नंतर ते राहतं आपल्या लक्षात. आपण ॲपवर केलेलं एवढं लक्षात नाही राहत, तर तो फोन चेंज झाला किंवा काहीतरी ॲपच डिलीट झाला, कारणच नको आपल्याला. आपण टेक्नॉलॉजीवर अवलंबून नसायला पाहिजे. टेक्नॉलॉजी शुड बी युज्ड बाय अस आपल्या ॲडव्हान्टेजसाठी. इट शुड नॉट मेक अस हँडिकॅप. सो फक्त बेसिक. सो पहिलं टूल म्हणजे नॉलेज. जेवढं होऊ शकेल तेवढी माहिती समजून घेणं हे महत्त्वाचं. दुसरा टूल म्हणजे बजेटिंग आणि लिहिणं. आपले काय काय खर्च आहेत, आपलं बजेट बनवणं, की एवढा खर्च माझा होणारच आहे, त्यातनं मी कसं थोडा वाचवू शकते किंवा माझं इन्कम कसं वाढवू शकते. नेहमी खर्च कमी करण्यावर फोकस नसतो, ठीक आहे, तर मी इन्कम कसं माझं वाढवू शकते. जर आता मुलं शाळेत आहेत, ते बिझी आहेत त्यांच्या क्लासेसमध्ये, माझ्याकडे वेळ भरपूर आहे, मी घरनं काही करू शकते का, मी काही चालू करू, यूट्यूबचं चॅनल चालू करू शकते का, मी जेवण उत्कृष्ट बनवते, मी केटरिंगच्या ऑर्डर्स घेऊ शकते का. सो उत्पन्न जर साधन असेल आणि जर तशी परिस्थिती असेल तर नक्कीच करू शकतो. चीट फंड्समध्ये न जाता, शॉर्टकट नाही मारायचा. कारण पैसे आपल्याला इन्कम वाढवायचं आहे, पण कसं वाढवायचं आहे, विदाऊट शॉर्टकट्स. थोडेसे ह्या गोष्टी कामं करून, थोडंसं मे बी यूट्यूबचं चॅनल करून, डब्बे करून, केटरिंग चालू करून, चिटफंडकडे न जाता, ह्या पिरॅमिड स्कीम्समध्ये न जाता, यूट्यूब आणि फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर आलेल्या ज्या फ्रॉड्युलंट लिंक्स आहेत त्याच्यावर न क्लिक करता आपण आपलं इन्कम वाढवू शकतो. खर्च कमी करून इन्कम वाढवू शकतो. आणि एक इमर्जन्सी फंड नेहमी ठेवा. 6 महिन्याचे खर्च इझिली भागले जातील एवढी आपल्याकडे रक्कम नेहमी साठवलेलीच पाहिजे, जे आपण इझिली ॲक्सेस करू शकतो. आणि एक होऊ शकेल तेवढं एक मंथली SIP, जरी मी कमवत नसीन तरीही एक 500-1000 रुपयाची SIP तर मी मॅनेज करू शकते. सो ते पैसे घरी न ठेवता, एका एन्व्हलपमध्ये न ठेवता, जर मी ते कुठे गुंतवले तर त्याच्यावर मला जो व्याज मिळणार आहे, त्याच्यावर जो मला इन्कम मिळणार आहे, त्याच्याने माझे पैसे ओव्हरऑल जी माझी पुंजी आहे ती वाढत जाणार. आणि इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स दोन्हीवर फोकस पाहिजे. थँक्यू सो मच. आय थिंक हा खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट पेपटॉक होता की का महिलांनी पण फायनान्शियली लिटरेट व्हायला पाहिजे, आर्थिक साक्षर व्हायला पाहिजे, त्यांनी का समजून घेतलं पाहिजे. आय नो की ही सुरुवात आहे. अर्थात एक तासाभराच्या, अर्ध्या तासाच्या कॉन्व्हर्सेशनमधनं आर्थिक साक्षरता नाही येणार आहे, पण सुरुवात आहे. इथून तुम्हाला मोटिवेशन मिळणार आहे. आणि मगाशी म्हणालं तसं तुम्हाला काय काय समजून घ्यायची इच्छा आहे, प्लीज आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. आम्ही त्याच्यावरती केलेल्या एपिसोडची आम्ही तुम्हाला लिंक पाठवू. आणि समजा असा कुठला टॉपिक असेल की ज्याच्यावरती आम्ही अजूनपर्यंत एकदाही एपिसोड नाही केलं आहे, तर आम्ही नक्की त्याच्यावरती एपिसोड करू आणि तुमच्यापर्यंत तो पोचू. धन्यवाद. थँक्यू सो मच. खूप मजा आली. आणि आय एम रिअली होपफुल की ह्या एक छोट्या स्टेपनी, हे छोटे जे आपण स्टेप्स घेतो त्याच्याने आर्थिक साक्षरता ओव्हरऑल भारतात वाढेल. आय होप सो. येस, धन्यवाद.